missed you so much. नहीं, no we can't. तुम प्लीज यहाँ से चले जाओ. You have a wife now. जिसकी वजह से I lost you. We can't do this. चित्रपटसृष्टीमध्ये आपण अनेक हिरो हिरोईन या पाहत असतो, पण मात्र ते जेव्हा हिट होतात त्यांच्या हिट होण्यामागचं काय कारण असतं आणि त्या आत्तापर्यंत किती लोकांच्या संपर्कात आलेले असतात. कारण की एखादी जोडी, एखादा हिरो, एखादी हिरोईन ही फक्त आपण हिट झालेली पाहतो, पण मात्र तिच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा आपल्याला माहीत करून घ्यायला पाहिजे. आज आपण अशाच एका बॉलिवूडमधल्या हिट हिरोईनची गोष्ट पाहणार आहोत, जी बॉलिवूडमध्ये सुद्धा काम करते आणि टॉलिवूडमध्ये म्हणजे साऊथच्या चित्रपटामध्ये तर ती सुपरस्टार सुद्धा आहे आणि ती म्हणजे तमन्ना भाटिया. तमन्ना भाटिया हिनं आत्तापर्यंत किती लोकांसोबत रात्र रंगीन केल्यात, किती लोकांच्या ती संपर्कात होती आणि ती तिच्या आयुष्यामध्ये एवढ्या सक्सेस पॉईंटवर कशी बनली. कारण की 1 आणि 2 दिवसामध्ये सक्सेस होणं हे काही आता राहिलेलं नाही, त्यामागे बऱ्याच दिवसाचा काळ आहे. बरंच स्ट्रगल तमन्ना भाटियाने केलं आहे आणि तेव्हा कुठं साऊथ चित्रपटामध्ये तमन्ना भाटिया ही टॉप 10च्या अभिनेत्रीमध्ये आलेली आहे. तर याच तमन्ना भाटियाविषयी सविस्तर आपण माहिती जाणून घेऊ. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. तमन्ना भाटिया ही मूळची मुंबईची आणि महाराष्ट्राची आहे. तिचं लहानपणीचं नाव हे तमन्नाच होतं आणि तिचा जन्म 21 डिसेंबर 1989 मध्ये मुंबईमध्ये झाला. आता तिचं नाव तमन्ना होतं, पण मात्र ती मोठी झाल्यानंतर तिचं नाव तिनंच बदलण्याचं ठरवलं एका ज्योतिषीच्या म्हणण्यावरून आणि तमन्नाच्या जागेवर तिने तमन्ना हा असं नाव लावायला सुरुवात केली, जेणेकरून फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिला चांगले कामं मिळतील आणि लवकरात लवकर ती हिट होईल असा त्या नाव बदलण्यामागचा उद्देश होता. पण मात्र नाव बदलण्यानं किती परिणाम होतो आणि त्याचा काय फरक पडतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. याच तमन्ना भाटियाचे वडील, त्यांचं नाव आहे संतोष भाटिया व तिच्या आईचं नाव आहे रजनी भाटिया. तिचे वडील हे डायमंडचं काम करतात, एक हिऱ्याचे व्यापारी होते आणि तिला भाऊसुद्धा आहे आणि तिच्या भावाचं नाव आहे आनंद भाटिया. अशा मोठ्या घरामध्ये जन्मलेली ही तमन्ना भाटिया आहे आणि तिला कला क्षेत्राची आवड ही कॉलेज जीवनापासूनच, शाळेच्या जीवनापासूनच लागलेली होती. एका कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये तिनं सहभाग घेतला आणि त्यामध्ये तिला मोठा प्रतिसाद मिळाला. बघणाऱ्या लोकांनी तिची मोठी वाहवा केली आणि तिला वाटलं की आपण कला क्षेत्रामध्ये काम करू शकतो. म्हणून तिनं मुंबईमधील 12वी जी आहे ती आर्टमधून केली, नॅशनल हायस्कूलमधून तिनं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिला पहिलंच एक आल्बम सॉन्ग मिळालं आणि त्या आल्बम सॉन्गमध्ये तिनं प्रमुख भूमिका साकारली आणि तो आल्बम होता अभिजित सावंत यांचा आणि व्हिडिओ आला होता तिचा 2005 मध्ये आणि त्या गाण्याचे बोल होते दो लफ्जों में. आता दो लफ्जों में हे गाणं 2005ला तमन्ना भाटियाचं आलं, पण मात्र ती तेव्हा तेवढी काही प्रसिद्ध झाली नाही, कारण की बॉलिवूडमध्ये अजूनही खूप हॉट ॲक्ट्रेस होत्या आणि त्यांची अधिकारीच लोकांना मोठ्या प्रमाणात आवडायची. ती तिच्या करिअरला सुरुवात करतच होती, मोठमोठ्या संधीची वाट पाहतच होती. अशातच तिला एका बॉलिवूडच्या चित्रपटाची ऑफर आली आणि त्या चित्रपटाचं नाव होतं चांद सा रोशन चेहरा. चांद सा रोशन चेहऱ्यामध्ये तमन्ना भाटिया ही मुख्य भूमिकेत होती. पण मात्र सगळं काही चांगलं काम करूनही, उत्तम अभिनय करूनही पहिला चित्रपट तमन्ना भाटियाचा फेल गेला. तो चित्रपट टी व्हीवर काही जास्त चाललाच नाही. मग मात्र तमन्ना भाटियाला कामं मिळू लागली, पण ते साऊथमधून मिळू लागली. मग तिनं साऊथच्या चित्रपटामध्ये एंट्री केली आणि पहिल्या तामिळ चित्रपटामध्ये काम केलं, त्याचं नाव होतं श्री. आता श्री चित्रपटामध्ये काम केलं, तो चित्रपटसुद्धा तमन्नाचा फेल गेला, तो चित्रपटसुद्धा चाललाच नाही. आता पहिलाच बॉलिवूडचा चित्रपटसुद्धा फेल गेला, दुसरा तामिळचा चित्रपटसुद्धा फेल गेला, पण तरीसुद्धा ती तिच्या कामामध्ये त्याच पद्धतीनं काम करत होती आणि मोठ्या संधीची वाट पाहत होती. 2006 मध्ये तमन्नाचा केडी चित्रपट आला आणि त्याच केडी चित्रपटामधून
तमन्नाला थोडीफार प्रसिद्धी मिळाली, कारण की त्या चित्रपटामध्ये रवी कृष्ण पिक्चरमधून प्रसिद्धी तिला त्या ठिकाणी मिळाली होती आणि तिला थोडेफार लोक आता चांगल्या पद्धतीनं ओळखू लागले. पण तरीसुद्धा तमन्ना भाटियाला पाहिजे तसं नाव आणि पाहिजे तशी प्रसिद्धी मात्र मिळालेली नव्हती. अजूनही ती एका मोठ्या संधीची वाट पाहत होती. त्यानंतर बरेच दिवस तिला अनेक चित्रपट येत गेले. अनेक चित्रपटामध्ये तिनं काम केलं. जे साऊथच्या अभिनेत्री आहेत सूर्या यांच्यासोबत सुद्धा काम केलं. तमन्ना भाटियाला ओळख मिळाली, नाव मिळालं. तमन्ना भाटिया ही आता अभिनेत्रीच्या यादीमध्ये मोजली जाऊ लागली. पण मात्र तरीसुद्धा तमन्ना भाटियाला पाहिजे तशी प्रसिद्धी आणि पाहिजे तसं नाव म्हणजे ज्या टॉप 10च्या अभिनेत्री आहेत त्यामध्ये ती अजूनही आली नव्हती. आणि तिला ती संधी मिळाली ती म्हणजे 2015ला आलेल्या बाहुबली चित्रपटामध्ये. बाहुबली चित्रपटामध्ये तमन्ना भाटियाने ॲक्शन अभिनय अगदी उत्तमरित्या केला आणि तमन्ना भाटिया ही टॉप 10च्या अभिनेत्रीमध्ये जाऊन पोहोचली. कारण की बाहुबली हा चित्रपट कशा पद्धतीनं हिट ठरला हा सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर मात्र तमन्ना भाटियाने मागं वळून पाहिलंच नाही, कारण की बाहुबलीमधून एक मोठा चेहरा तिला मिळालेला होता आणि आता मात्र तिच्याकडं चित्रपटांची ऑफर येत गेली आणि तिनं अनेक चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली. मोठमोठ्या संधी तिच्याकडे येत होत्या. ज्या संधीची ती वाट पाहत होती ती संधी तिला आता मिळालेली होती. देशभरामध्ये तमन्ना भाटियाचं नाव हे आता सर्वांसमोर पोहोचलं होतं, कारण की बाहुबली ही घराघरापर्यंत पोहोचलेली होती. आता चित्रपटासाठी तमन्ना भाटिया ही 5 ते 6 करोड रुपयाची रक्कमसुद्धा घेऊ लागली आणि जे निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत ते सुद्धा तमन्ना भाटियाला ती मागेल तेवढी रक्कम देऊन चित्रपटामध्ये घेऊ लागले आणि तिचे चित्रपट एका पाठीमागं एक अशा पद्धतीनं हिट होऊ लागले. आता तमन्ना भाटिया हिचं नाव देशामध्ये मोठं झालेलं आहे. पण याच तमन्ना भाटिया हिनं चित्रपटामध्ये काम करत असताना स्वतःचं ज्वेलरी डिझायनिंगचं ऑनलाईन शॉपसुद्धा खोललेलं आहे. ऑनलाईन कंपनीसुद्धा तिची आहे. कारण की आपण सुरुवातीलाच पाहिलं की ती एका हिऱ्याच्या व्यापाऱ्याची मुलगी आहे आणि तिचा भाऊसुद्धा त्याच क्षेत्रामध्ये काम करतो. म्हणून तिनं व्हाईट अँड गोल्ड नावाची कंपनी 2015मध्ये स्थापन केली आणि ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या कंपनीचा कारभार चालत असतो आणि ती विविध डिझाईनच्या ज्वेलरी या माध्यमातून विकत असते. त्यामुळं तिनं करोडोची संपत्ती त्यामधून सुद्धा कमवलेली आहे. आता तमन्ना भाटिया जेव्हा चित्रपटामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये काम करत होती तेव्हा मात्र तमन्ना भाटियाचे अफेअर असल्याचे किंवा तमन्ना भाटिया अनेक लोकांना खुश करत असल्याचे सुद्धा किस्से मोठ्या प्रमाणात रंगले होते. कारण की एखादी अभिनेत्री एवढ्या मोठ्या उंच शिखरावर पोहोचते तर मग मात्र तिला त्याच मार्गाने जावं लागतं. म्हणून तिच्यावर मोठ्या प्रमाणात आरोपसुद्धा झाले की ती अनेक लोकांच्या संपर्कात होती म्हणून. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे साजिद खान यांचं. कारण की साजिद खान हे कशा पद्धतीचे डायरेक्टर आहेत. अनेक अभिनेत्रींनी साजिद खान यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि त्याच साजिद खान यांच्यासोबत तमन्ना भाटिया यानं त्यांच्या चित्रपटामध्ये सुद्धा काम केलं आणि सगळेजण साजिद खान यांच्यावर टीका करत असताना तमन्ना भाटिया हिनं मात्र साजिद खानची बाजू अगदी मोठ्या प्रमाणात लावून धरली आणि ते सगळं असं काही करत नाहीत असं म्हणत गेली. म्हणून सुद्धा तमन्ना भाटियाचं आणि साजिद खान यांचं सुद्धा काही प्रकरण आहे का, ती त्यांची बाजू का घेतीये म्हणून तिच्यावर त्याबद्दल मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर तमन्नाचं अफेअर हे विराट कोहली याच्यासोबत असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं. कारण की एका सिलिकॉन मोबाईल कंपनीची ॲड या दोघांनी केली होती आणि याच ॲड दरम्यान हे विविध ठिकाणी बोलू लागले, भेटू लागले, एकमेकांना डेट करू लागले. अशा चर्चासुद्धा माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात पसरल्या होत्या आणि या दोघांचं अफेअर सुरू आहे असं देखील सांगितलं जाऊ लागलं. त्यानंतर तमन्ना भाटिया हिचं आणि जो पाकिस्तानी क्रिकेटर आहे अब्दुल रज्जाक या दोघांचं सुद्धा नाव जोडण्यात आलं आणि यांना विविध ठिकाणी बघण्यात आलं आणि कॅमेरामध्ये टिपण्यात आलं. म्हणून तमन्ना भाटियाचं आणि अब्दुल रज्जाक या दोघांचं नावसुद्धा जोडण्यात आलं आणि तिचं त्याच्यासोबत अफेअर होतं अशी सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली होती. त्यानंतर USA चे एक डॉक्टर आहेत आणि त्या डॉक्टरासोबत
सुद्धा तमन्ना भाटियाचं नाव जोडलं गेलं आणि ती त्यांच्यासुद्धा संपर्कात होती, त्यांच्यासोबतसुद्धा ती अनेक दिवस होती असं सुद्धा सांगितलं गेलं. आणि त्यानंतर विजय वर्मा यांच्यासोबतसुद्धा तमन्ना भाटिया याचं नाव जोडलं गेलं आणि हे सगळं तिच्यासोबत घडलेलं आहे असं देखील सांगण्यात आलं होतं. पण मात्र एका अभिनेत्रीवर अशा प्रकारचे आरोप लावणं किंवा तिनं आत्तापर्यंत एवढ्या लोकांसोबत संपर्कामध्ये राहिलेली आहे, डेट केलेली आहे, असे जे आरोप आहेत, अशा ज्या चर्चा आहेत, अशा ज्या बातम्या आहेत, त्या मात्र बॉलिवूडमध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या आणि तिला या कुठल्याही ठिकाणं काही फरक पडत नाही असं देखील तिनं एका माध्यमातून सांगितलेलं होतं. पण एकंदरीत ज्या पद्धतीनं तमन्ना भाटिया ही हिट ठरली आहे किंवा टॉपच्या बॉलिवूड अभिनेत्रीमध्ये आली आहे आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तिच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.